अनंत टीदे रिफ्रेश हमी। नगरपालिकेमध्ये डास निर्मूलन मोहिमेसाठी नवीन फॉगिंग मशीन दाखल झाले आहेत। शहर रोगराईपासून मुक्त ठेवण्यासाठी वाढत्या डासांच्या पार्श्वभूमीवर युवा रक्तदाता संघटनेनं प्रशासनाचं लक्ष वेधलं होतं। त्यांचा पाठपुरावा यशस्वी ठरला असून डासांपासून आता सावंतवाडीकरांची मुक्तता होणार आहे। यासाठी युवा रक्तदाता संघटनेकडून प्रांताधिकारी, मुख्याधिकारी व नगरपालिका प्रशासनाचे आभार मानण्यात आले आहेत। शहरवासियांसाठी त्रासदायक असणारा डासांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष दिव्या सूर्याजी यांनी प्रशासनाचं लक्ष वेधलं होतं। प्रांताधिकारी हेमंत निकम यांची भेट घेऊन पाठपुरावा केला होता। दरम्यान आज नगरपालिकेमध्ये डास निर्मूलन मोहिमेसाठी 2 हँडल मशीन्स व मोठ्या 2 फॉगिंग मशीन दाखल झाल्या आहेत। शहर डासमुक्त करण्यासाठी प्रभावी मोहीम ठरणार आहे। युवा रक्तदाता संघटनेच्या पाठपुराव्याला यश आलंय। प्रांताधिकारी हेमंत निकम, मुख्याधिकारी सागर साळुंके, सॅनिटरी इन्स्पेक्टर पांडुरंग नाटेकर यांचे संघटनेने आभार मानले आहेत। दरम्यान शहरात उद्यापासून डास निर्मूलन फवारणीस सुरुवात होणार असल्याची माहिती नगरपालिकेचे सॅनिटरी इन्स्पेक्टर पांडुरंग नाटेकर यांनी दिली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।